मे महिना नुकताच संपलेला आहे आणि जूनच्या महिन्याला सुरुवात झालेली आहे। जूनचा महिना म्हणजे पावसाळ्याचा काळ। महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाळा चालू झालेला आहे आणि लवकरच काही ठिकाणी जिथे पावसाळा अजून चालू झालेला नाही तिथे स्टार्ट होणार आहे। तेव्हा आजच्या व्हिडिओतून आपण पावसाळ्यात आपल्याला अधिकाधिक फुले देणारी कोणती रोपे आहेत हे पाहूया। चला आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया। गच्चीवर बाग असणाऱ्या सर्व बागप्रेमी मंडळींना राजेश जाटवेचा नमस्कार। जास्वंद पावसाळ्यात भरपूर फुले देणारे पहिले रोप आहे जास्वंद। पावसाचे पाणी अधिक ॲसिडिक असते, म्हणजेच ह्या पाण्यात अधिक आम्ल असते आणि आम्लयुक्त ॲसिडिक पाणी जास्वंदाच्या रोपाला खूप मानवते। ह्या जास्वंदाच्या रोपाला भरपूर फुले येतात। जास्वंद गणपतीला अतिशय प्रिय असे फूल आहे, म्हणून आपण प्रत्येक जण आपल्या बागेत जास्वंदाचे फूल लावत असतो। सदाफुली खरे पाहिले तर सदाफुली वर्षभर फुलते, परंतु पावसाळ्यात तापमानात झालेल्या कमीमुळे या रोपांना भरपूर फुले येतात। याच्या बिया अतिशय बारीक अशा असतात। या बिया हवेतून पसरतात व त्यामुळे आपल्या बागेत नवीन रोपे येत राहतात। सदाफुलीचे फूल पांढरे आणि गुलाबी अशा दोन रंगात येते, परंतु सदाफुलीचे हायब्रिड रोपे सुद्धा भरपूर वेगवेगळ्या रंगात मिळतात। मोगरा मंद मंद सुगंध देणारा मोगरा आमच्या सौभाग्यवतींचा जीव की प्राण। अनेक कवी सुद्धा याचे गुणगान गात असतात। पावसाळ्यात मोगऱ्याला भरपूर फुले येतात, परंतु पावसाळ्याच्या आधी किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला मोगऱ्याची छाटणी करावी। या छाटणीमुळे मोगऱ्यास नवीन फुटवे येतात आणि नवीन फुटवे म्हणजेच नवीन फुलांना वाव। गुलाब आणि बटन गुलाब पावसाळ्यात गुलाब तर फुलतोच, याशिवाय बटन गुलाब देखील भरभरून फुलतो। जास्वंदाप्रमाणेच गुलाबास देखील ॲसिडिक पाणी मानवते व सुरुवातीच्या पावसांमध्ये आम्ल असते, त्यामुळे हे बटन गुलाब देखील छानपैकी फुलते। यामुळे जर आपण आपल्या बागेत नवीन रोपे घेणार असाल तर बटन गुलाबाची रोपे घ्यावी। याला गुच्छागुच्छाने फुले येतात। आपल्या बागेची हे रोपे शोभा वाढवतात, त्यामुळे ह्या पावसाळ्यात बटन गुलाबाची रोपे हमखास लावावीत। अनंत किंवा अनंता ही एक औषधी वनस्पती आहे। अनंताचे फूल अतिशय सुंदर आणि ह्या फुलाचा सुगंध खूप छान असतो। अनंताची कटिंग सुद्धा रुजते। पावसाळी वातावरणात अनंताचे रोप आपल्या बागेत सहज लागते। अनंताच्या रोपाची थोडीशी काळजी घ्यावी लागते। यास खूप जास्त ऊन किंवा अतिशय जास्त पाणी सुद्धा चालत नाही। निचरा होईल अशा कुंडीत किंवा जमिनीत अनंताची फांदी रुजवावी। चिनी गुलाब पोर्चुलाका, ऑफिस टाइम, दहावाजी, चिनी गुलाब, विंचू फूल अशा विविध नावांनी प्रसिद्ध असलेले हे फूल पावसाळ्यात भरपूर फुलते। याची फांदी किंवा काडी सहज रुजते। फूल आल्यानंतर हे फूल खुडून टाकावे, म्हणजे नवीन फुटवे फुटतात। चिनी गुलाबावर याआधीच मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे। वर येणाऱ्या आय बटनमध्ये किंवा खालील डिस्क्रिप्शनमध्ये यांची लिंक आपल्याला मिळेल, तेथून आपण अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ पाहू शकता, परंतु हा व्हिडिओ संपल्यानंतर। कमळ आणि वॉटर लिली पावसाळ्यात सर्वच प्रकारच्या लिलींना तसेच कमळाला भरपूर फुले येतात। उन्हाळ्यात ही रोपे सुप्तावस्थेत गेलेली असतात। पावसाळ्यात ही रोपे परत जोमाने वाढतात आणि यांना फुले येण्यास सुरुवात होते। पावसाळ्याच्या सुरुवातीला वॉटर लिलीज किंवा कमळाच्या रोपाला व्यवस्थित कुजलेले शेणखत द्यावे। कमळाच्या रोपांना शेणखत कसे द्यावे यावर देखील मी आधी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच वर येणाऱ्या आय बटनमध्ये मिळेल, तेथून आपण तो व्हिडिओ पाहू शकता। हळद कुंकू पावसाळ्यात भरपूर आणि सुंदर फुले ज्यांना हवी असतील त्यांनी हळद कुंकूची रोपे आपल्या बागेत लावावी। याला सुद्धा गुच्छागुच्छाने फुलं येतात। याची रोपे बियापासून वाढतात। कंपोस्टयुक्त भुसभुशीत मातीत ही रोपे सहज वाढतात। या रोपांना पाणी थोडे जास्त लागते, परंतु याला येणारी फुले अतिशय सुंदर असतात, त्यामुळे ही रोपे आपल्या ह्या पावसाळ्यात आपल्या बागेत लावायलाच हवी। पेंटास अतिशय छोटी छोटी फुले फुलणाऱ्या या पेंटासला सुंदर फुले लागतात। याची रोपे किंचितशी महाग असतात। उन्हापासून त्यांचे संरक्षण करावे लागते। कंपोस्ट मिश्रित मातीत याचे रोप छान वाढते। यास खत म्हणून गांडूळ खत द्यावे लागते। ही रोपे आपण इंडोर सुद्धा ठेवू शकतो। आठवड्यातून एकदा यास ऊन मिळाले तरी सुद्धा पुरेसे। या रोपांमुळे आपल्या घराची तसेच बागेची शोभा वाढते, त्यामुळे आपल्या बागेत किंवा घरात पेंटासची रोपे हमखास ठेवावीत। याशिवाय पुढील फुले देखील पावसाळ्यात आपल्या बागेत भरपूर फुलतात। तर मित्रांनो, ही होती जून महिन्यात आपल्या बागेत भरपूर फुले देणाऱ्या फुलांची रोपांची लिस्ट। हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा। आपल्या बागप्रेमी मित्रांसोबत हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा। आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। या सांगितलेल्या रोपांपैकी आपल्या बागेत कोणकोणती रोपे आहेत, कोणकोणती फुले आहेत जी जून महिन्यात अधिकाधिक फुले देतील हे आम्हाला कमेंट करून सांगा। या व्हिडिओमध्ये इतकेच। आता आपण भेटूया पुढील व्हिडिओत। तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद।